प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. सर्वसाधारण सभा होती आणि सभामध्ये जे काही निर्णय घेतले त्याच्यावर मी आपल्याला थोडी माहिती देणार. पहिला महत्त्वाचा मुद्दा इंदिरा गांधी कॉम्प्लेक्स. बरे वर्षसाठी आपण त्यांचा रेंट घेत नव्हते. 2020 पर्यंत 2020 पासून आपण रेंट घेत नव्हते, कारण काहीतरी रेंटच्या अमाऊंटमध्ये प्रॉब्लेम झाला होता. जेव्हा इंदिरा गांधी कॉम्प्लेक्समध्ये आपण दुकान दिलेले लोकांना, त्याच्यावर आपला कॉन्ट्रॅक्टमध्ये 3+3+3 इयर्स होतं. त्याच्यानंतर जेव्हा भाडा इन्क्रीज करून दिलं, तेव्हा इंदिरा गांधी कॉम्प्लेक्सच्या सदस्यांनी सांगितलेलं की ते खूप जास्ती झालेलं. नंतर प्रशासन आलं आणि थोडे वर्ष हे सगळं आपण भाडा घेत नव्हते. आता आमची बॉडी बसली. आम्ही 6 महिने ह्याच्यावर खूप लक्ष दिलं आहे. आम्ही कलेक्टर मॅडमशी जाऊन पण भेटले आणि रेंट आम्ही कमी करून दिलं आहे. रेंट 1/3पेक्षा कमी झालं आहे. आणि आज आमचे सर्वसाधारण सभामध्ये हे निर्णय घेतलं की आपण हे भाडा त्यांच्याकडून कलेक्ट करणार आणि 5 वर्ष जे राहिलेले ते पण आपण प्रीमियम कडून त्यांच्याकडून घेणार आहे. दुसरी गोष्टी हे होती की सनातन संस्थांना बॅरिस्टर नाथ हॉल रेंट करायचं होतं. त्याच्यामध्ये पहिला निर्णय होतं की आपण 5,000 कमी रक्कममध्ये त्यांना देऊया. पण नंतर आमची पूर्ण नगरसेवक आणि नगरसेविकाची बॉडीनी, काउन्सिल बॉडीनी निर्णय घेतलं की सनातन संस्था एक चांगलं काम करत आहे, ते संस्थांचं काम करत आहे, तर आम्ही त्यांना हे विनामूल्य दिलं आहे. तिसरी गोष्ट हे होती की बरेपैकी थोडे सावंतवाडीच्या विकासाचे काम मध्ये मुदत वाढून द्यायची होती, कारण थोडे कारणानुसार ते थोडं वाढत गेलेलं. तर आम्ही निर्णय केला आहे की थोडे लोकांना त्यांना पर केस स्टडी करून त्यांना मुदत वाढ दिली होती. जे कॉन्ट्रॅक्टरनी खूप म्हणजे अडचणी होती त्याच्यानं आम्ही दंड पण मारला आहे. आणि आम्हाला हे सर्व कॉन्ट्रॅक्टर्सना सांगायचं होतं की आपण लवकरात लवकर हे काम करून घ्या, कारण हे सावंतवाडीच्या विकासासाठी काम आहे. नळपाणी योजनावर आम्ही हे निर्णय घेतला आहे की आज मुदतवाढीचा विषय होतं. आमची 2 दिवसापूर्वी माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेबसोबत आणि जिल्हाधिकारी महोदयसोबत मीटिंग झालेली, VC झालेली. त्याच्यामध्ये आम्ही हे निर्णय घेतलेलं. नितेशजींनी जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं आहे की सावंतवाडीला येऊन ते हे जे आपलं पाणी पुरवठ्याचं नियोजन आहे त्याच्यावर ते थोडं लक्ष घालणार आणि इन्फॉर्मेशन घेणार. त्याच्यानंतर आपण मुदतवाढीचा विषय पुढे घेऊया. तर आता आपण ते होल्डवर ठेवलं आहे. एक सेकंड. आणि काल आता आपण लवकरात लवकर आपण एक मीटिंग सेट केली आहे. PMC येणार आहे, कॉन्ट्रॅक्टर येणार आहे, जिल्हाधिकारी महोदय असणार, आमचे मुख्याधिकारी असणार आणि आमची बॉडी असणार. त्याच्यावर आपण जे मुद्देवर इश्यूज होत आहे ते सगळं पहिला त्याच्यावर लक्ष घालणार आणि जिल्हाधिकारी महोदय त्याची माहिती घेणार. ते थर्ड पार्टी ऑडिटसाठी पण जाणार आहे आणि त्याच्यानंतर हे निर्णय घेतला जाणार. मॅडम, योजना म्हणजे 57 कोटीची नळपाणी योजना आहे, किती टक्के काम झालं आणि त्याला किती पेमेंट अदा झालं नगरपालिकेकडून?
50% काम झालं आहे. थोडं पेमेंट आपण करून घेतलं आहे. आम्ही आले त्याच्या म्हणजे अर्धा पेमेंटपेक्षा कमी झालं आहे. पण आम्ही आता ह्याच्यावर होल्ड ठेवला आहे कारण आम्ही चौकशी करणार आहे. म्हणजे सगळं व्यवस्थित प्रमाणे गेलं आहे, काय काय प्रोग्रेस आहे आणि नंतर आपण निर्णय घेऊया. थोडे पेमेंट्स गेले आहे. मला एक्झॅक्ट अमाऊंट माहिती नाही. 25 कोटी 20 पर्यंत असं काहीतरी आहे. TMC म्हणजे TMC प्रोजेक्ट मॅनेजमेंट कंपनी म्हणजे गव्हर्नमेंट. नाही, ते प्लॅनिंग त्यांनी जे नियोजन प्लॅनिंग करत असते ना, ते एक बॉडी असते PMC. तुम्ही आता म्हटलं की इंदिरा गांधी व्यापारी संकुलाच्या भाडे म्हणजे जे होतं 2020 ते 26 गेली 26 वर्ष हे भाडं आकारलं नव्हतं. पण आता 6 वर्ष. 6 वर्षाचे हे भाडे आता जवळपास प्रत्येक व्यक्तीला लाखाच्या घरात येणार आहे. म्हणजे बघितलं तर या व्यापाऱ्यांना परवडणारे आहे का? आणि गेल्या अनेक मुद्दे या बैठकीला झाले आहेत. या आनंदयोगी आहेत म्हणजे सिनियर नगरसेवक आहे त्या संदर्भात त्याचे हे आहे म्हणजे खांब आहे ते खांब काही लोकांनी तोडले होते आणि बांधले होते अशा तक्रारी होत्या पूर्वी त्या व्यापारी संकुलाला म्हणजे 5 वर्षापूर्वी. आणि त्याची चौकशी त्याचं ऑडिट व्हावं असं झालं होतं. ते काही झालेलं नाही आमच्या माहिती. दुसरी गोष्ट ते भाडे आता लोक भरतील का की असंच तांगडं राहणार म्हणजे जसं 5 वर्षापूर्वी गेलं तसं मग कसं भाडे वसुली करून घेणार आहात? आम्हाला विश्वास आहे की ते आमच्याशी कोऑर्डिनेट करणार कारण जेव्हा 2020मध्ये हे मुद्दा थांबला होता तेव्हा रेंट 3 टाइम्स जास्ती होता. आम्ही कलेक्टर मॅडमशी बोलून त्यांना सगळं समस्या सांगितली होती आणि आम्हाला नक्की हे वाटत आहे की ते पण कोऑपरेट करतील कारण तेव्हा पण त्यांनी सांगितलेलं आम्हाला भाडं भरायला प्रॉब्लेम नाही आहे. पण काहीतरी गोष्टी असं होती की त्यांना थोडं जास्ती वाटत होतं आणि ते आम्ही त्यांना करून दिलं आहे. त्या ह्याच्यामध्ये की काही लोकांनी खडके ठेवलेले आहेत असा एक विषय नगरपालिकेमध्ये डॉक्टर संतू बरोबर उपस्थित होते. बरोबर. एका आपल्या कानावर आले का आपण खात्री केली का? त्याच्यावर पण सर्वे होणार की कोणाला आपण हे गाडा दिलेलं आणि कोण आता चालवत आहे त्याच्यावर सर्वे होणार. पण आता ते सगळे जे गाड्या आहेत ना ते मूळ मालकाकडेच आहेत की कोण मूळ मालकाच्या नावावर कोणाला ते विकलेत की असं काय? ते सगळ्यांवर आता सर्वे पण होणार. आता आमच्या लक्ष हे आहे की जे भाडं राहिलं आहे ते पहिला नगरपालिकांना आलं तुम्ही त्या संकुलामध्ये तुम्ही भेट देणार का? आणि जायला सुद्धा वाट नाही आहे तिथे मिळत काही भागात ते पाहणार का? आणि ते व्यवस्थित होईल? नक्की आम्ही आता हे जे प्रयत्न करत आहे ते त्यांच्यासाठी पण आम्हाला असं करून द्यायचं आहे की त्यांना पण ते गाडामध्ये जे काही पाहिजे नियोजन पाहिजे ते पण आम्ही करून देऊ त्यांना. त्या बीम म्हणजे मी मगाशी म्हटलं तर राजन कोकणच्या बबन साळगावकर असताना बीमचे काही तोडण्यात आले होते आणि वाढवण्यात आलं तर त्या संदर्भात पुन्हा चौकशी केली जाणार. हे सर्वे करताना ते पण करावं. काही जणांनी बीम तोडले होते आणि नव्याने त्याच्यावर पण सर्वे होणार. तेव्हा इमारतीला धोका होऊ शकतो. बरोबर. त्याच्या कालावधीनुसार तुमच्या मूळ इमारतीलाच धोका पोचून ते तोडण्यात आले तोडफोड करण्यात आली. बरोबर. दुसरं म्हणजे नळपाणी योजनेच्या संदर्भात तुमच्या म्हणजे पक्षामध्ये काही अंतर्गत हे आहेत का? तुम्हाला काही उपनगराध्यक्षांनी पत्र दिलं आहे का? बघा आता नळपाणी योजनाचं जे आहे आपण सर्व एकत्र आहे. हे मोठी एक नियोजन आपण सावंतवाडीसाठी आणत आहोत तर ते आपल्यासाठी खूप चांगली गोष्टी आहे आणि सर्वांना असंच पाहिजे की हे पाणी पुरवठ्याचं जे योजना आहे ते व्यवस्थित प्रमाणे होईल आणि त्याच्यासाठीच आपण काम करू. पत्र स्थगित काय काम स्थगितीचं वगैरे असं पत्र दिलं का? नाही, माझ्या ऑफिसकडे अजून पत्र काही आलं नाही. हे जे ठेकेदार आहे हां, ते एका ठेकेदाराला अनेक कामं दिल्यामुळे त्याच्याकडे कामगार मिळत नाही का? ही आता फुटपाथचा विषय आहे. किती वर्ष किती महिने तो पडून जाईल तिथून तो चालतात सगळं येतात आणि त्यांनी अवास्तवपणे सामान ठेवलेलं आहे. ह्या ठेकेदाराने ही इमारत बांधतो त्याने तर सगळ्या त्याच्यामुळे गाड्या राहतात वाहतूक कोंडी तर दररोज ह्या स्टेशनवर तिथे दररोज वाहतूक कोंडी होती. 6 रुपयानंतर 4 रुपये. आपण पंतप्रधान म्हणतात काटकसर करा.
तिथे काय ठरव होत नाही, अर्धा अर्धा तास गाड्या थांबतात. त्याच्यामुळे आपल्यासमोर आपण बघतो तुम्ही दिसायला पाहिजे, ही व्यक्ती आली ना तर तिथे वाहन पार्क करतात आणि त्या ठेकेदाराने पण त्या विटा काहीतरी ठेवलेल्या आहेत, त्यासाठी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. वाहतूक कधीतरी चांगली व्हायला पाहिजे. तो मला वाटतं पाऊसही लागलेला, अजून वाढायची शक्यता नाही आहे पावसात. वाहतूकचं सुरळीत व्हायला पाहिजे. मुलं करत आहे, एखाद्या चुकून मुलाच्या त्या आरपीकडे गाडी दिली, काय द्यायचं नंतर ओरड मारण्यापेक्षा आधी बघणार का तुम्ही? नाही, त्याच्यावर नक्की आम्ही त्याच्यावर कार्यवाही तर करणारच आहे. कारण आमच्या नोटीसवर पण आला की ते काम घेतलं होतं पण काही प्रमाणे ते काम झालं नाही आहे. ते सगळ्यांवर आमचं लक्ष आहे आणि आज पण आम्ही तेच म्हणत आहे की कोणी पण कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलं आणि त्यांनी व्यवस्थितप्रमाणे नाही केलं तर त्यांना ब्लॅकलिस्ट केलं जाईल. मॅडम आतापर्यंत दुसरं मत बघायचं याच्यात एक मिनिट. दुसरं मत हा बस स्टॉप आहे ना, तिथे 200 मीटर किमान वाहन उभी राहू नये अशी संहिता आहे. तिथे तर सरळ त्या मुलं, शाळेतली मुलं बायका उभ्या राहतात गाडीला, तिथेच वाहन पार्किंग केल्यामुळे ना याची भर रस्ता पाहिजे. ते एक आपण पोलिसांना आम्ही पार्किंगचं नियोजन केलं आहे, पोलिसशी पण बोलले आहे आणि ते आता प्लॅनिंगमध्ये आहे की कसं आपण सिटीच्या परत पार्किंग रिअरेंज करावं लागणार आहे. कारण पण इथे जर पोलीस नाही, ते उभे राहतात ना, नक्की. किमान आपण पत्र देऊ तिथून किलोमीटर 50 मीटर 100 मीटर अशा पद्धती 200 मीटर किमान उभी करता येणार नाही. तिथून बस स्टॉप आहे, बरोबर. आता 50 मीटर करा, 100 मीटर काय असेल ते पण तिथे गाड्या लावल्यामुळे ना इतकी रस्त्यावर लागतात आणि म्हातारे मुलांना करताना हाल होतात. त्याच्यावर लक्ष त्यांनी आज गंभीरपणे आरोप केले की ज्या कामामध्ये ठेकेदाराने आणि तुमच्या नगरपालिका अभियंत्याने पत्र दिलं काम अपूर्ण असताना माठेवाड्यामधील काम पाणंदीचं अपूर्ण आहे असं तुमचे आरोग्यासभापती म्हणतात की ते कामच झालेलं नाही, त्याला जर किंवा काही झालं नाही आणि त्याचं बिल काढण्यात आलं. ही अत्यंत गंभीर बाब आहे की बिलाची कामं अपूर्ण असताना प्रशासन बिल काढत आहे 80 लाख रुपये. ही बाब अत्यंत गंभीर, पालिकेच्या दृष्टीने गंभीर आहे आणि जनतेच्या दृष्टीने. यावर तुम्ही चौकशी समिती नेमणार आहात का? काय करणार? नाही, त्याचा असं काम अपूर्ण आहे का? आहे का? आमचे सभापती आणि नगरसेवक ते वॉर्डचे आहे आणि जे झालं आहे हे काम थोडे कॉन्ट्रॅक्टर्सना मोठा काम दिलं आहे तर त्याच्यावर प्रशासन बिल काढायच्या अगोदर त्यांना लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्यायला पाहिजे. कारण काय आहे की आन्सरेबल कोण असते? आपले लोकप्रतिनिधी असते. काम कोणी आणून दिलं आहे? आपले लोकप्रतिनिधींनी आणून दिलं आहे. तर त्यांच्याशी संपर्क करूनच हे निर्णय घेतलं पाहिजे होता आणि खूप ठिकाणी असं काम झालं आहे की चांगल्या पद्धतीचे काम नाही झालं आहे तर ते लक्ष देऊनच आपण बिल काढणार. कारण उद्या उठून जबाबदार कोण आहे नागरिकांसाठी? आम्ही आहे. पण मॅडम प्रत्येक वेळी असा टक्केवारीचा जो आरोप आहे म्हणजे नेमकं काय खरोखरच काय? त्याच्यावर मी काही बोलू नाही शकत. मलाच माहिती नाही कशाला तुमचे ठेके काही लोक ज्यांना तुम्ही कामं दिलं आहे तेच अफवा पसरवत आहेत का? जे वारंवार म्हणजे ठेकेदारांची बिलं राहिल्यामुळे हे सगळं होतंय का किंवा अन्य काय आहे का त्या प्रकरणात? आमचं लक्ष फक्त कामावर आहे. काम बरोबर नाही झाला तर आम्ही कसं पुढे जाणार आपण मला ते सांगा. नाही पण मॅडम काम होऊन 1 महिना झाला म्हणतात, नगर रचनाकडनं पूर्ण दाखला दिला म्हणतात. मग अशा वेळी बिलं त्याचा चेक पण काढला जातो. एवढं तुमचे नगराध्यक्ष असून तर तुम्हाला काय कसं कळत नाही? ठीक आहे, नाही, मी आपल्याला विनंती करेल की आपण तिथे जाऊन मी आपल्याला विनंती करेल आपण तिथे जाऊन काम बघा आणि काम व्यवस्थित झालं असणार तर आपण आम्हाला काम व्यवस्थित झाल्याचा प्रश्न नाही आहे. अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यात कुठेतरी समन्वय नाही आहे काय? असाच तो मगाचा विषय नाही. आपण सभामध्ये होते ते बिल आमचे इंजिनियरनी काढलं होतं पण ते बिल मुख्याधिकारीपर्यंत पण नाही गेलं होतं. ते कुठेतरी काम बघूनच निर्णय घेतलं पाहिजे. काम मोठं आहे. मॅडम धनादेशावर शेवटची सही कोणाची होती? माझं बोलणं झालं आहे, धनादेश काढलेला नाही. मी आता माहिती घेतली, तो बोलला आम्ही चेक काढला असं बोललं नाही आहे. त्या ऑडिट रिपोर्ट आला त्याच्यावर मॅडम ठीक आहे, चेक काढला नसेल दिला नसेल पण सर्टिफिकेट दिलं ना काम झालं म्हणून
त्यांनी दिलं काम पूर्ण झालं म्हणून कोटी दाखला दिला ना तर मुख्याधिकाऱ्यांनी मगाशी त्याच्यावर आपण जर चौकशी तुमचे करूया, कशाला नगरसेवक- कंप्लिशन मॅडम, दिलं आहे. मगाशी नगरसेवक तुमचे म्हणत असतील की त्याचा धनादेश काढला नाही, मग मगाशी मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं धनादेश काढला नाही. समाजात जनतेत एक वेगळे मेसेज जातो ना, धनादेश काढून सुद्धा नगराध्यक्षाला माहीत नाही, म्हणजे कुठेतरी काहीतरी कमी राहतं ना. ते चेक काढलंच नव्हतं ना, कारण सिग्नेचर आमची पण लागते ना, नगराध्यक्ष म्हणून मुख्याधिकारी म्हणून आमची पण सिग्नेचर लागते ह्याच्यामध्ये. तर ते चुकीचं आहे, जे निरोप बाहेर गेला आहे ते चुकीचं आहे. त्याच्यावर आपण चौकशी करूया ना, कशाला असं म्हणून. त्याचबरोबर प्रश्न आहे, तुमच्या भाजपचेच एक नेते आणि माजी नगराध्यक्ष बबन साळगावकरांनी मुख्याधिकाऱ्यांवर थेट आरोप केले की 57 कोटीच्या योजनेचा त्यांनी बट्ट्याबोळ केला आहे आणि त्यांचा रेकॉर्ड तपासून पहा असं ते पालकमंत्र्यांना म्हणतात. त्याकडे तुम्ही कसं बघता? ते त्याच्यावर आता मला विश्वास आहे की आमचे माननीय पालकमंत्री नितेशजी राणे त्याच्यावर प्रॉपर चौकशी करणार. मॅडम पण या वर एवढ्या तक्रारी आहेत. आमदार केसरकरांनी सावंतवाडी नगरपालिकेला मुख्याधिकारी व्हावेत म्हणून 2 मुख्याधिकाऱ्यांना शिफारशी देण्यात आल्या आहेत. एक चंदगडच्या मुख्याधिकाऱ्यांना आणि विनायक औंधकर यांना. नेमकी त्याबद्दल माहिती आहे का? म्हणजे जर ते असं एकीकडे भाजपचेच नगरसेवक म्हणताय म्हणजे माझे नगराध्यक्ष, आणि एकीकडे विनायक औंधकरलाच पत्रक दिलं जाते की सावंतवाडीमध्ये मुख्याधिकारी कायम ठेवा आणि चंदगडच्या मुख्याधिकारी काय माहिती आहे का त्यापर्यंत उपलब्ध झालेली माहिती? त्याच्यावर माझ्याकडे बरोबर नाही. एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मगाशच्या सभेमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगला तुम्ही बंद करा असं सांगितलं. यापूर्वी आम्ही 3 वेळा सीओ साहेबांना तुम्हाला भेटलो, त्याबद्दल लेखी आदेश द्यायला सांगितले किंवा तुमच्याकडनं व्हिडिओ पूर्व म्हटलं, मात्र ते काही होत नाही. आणि आज तुम्ही ते बंद करायला सांगितले, नेमकं काय कारण आहे? कारण जिल्ह्यातल्या अनेक नगरपंचायतमध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड आहे. आज टक्केवारीच्या मुद्द्यावरून आरोप झाले, इतर काही गोष्टींवरून आरोप झाले. सत्ताधाऱ्यांना भीती वाटते का कसली या सगळ्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग होत आहे म्हणून? मी फक्त हे म्हणेल, माझा जे मत आहे ह्याच्यामध्ये, आम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी कशाला ना म्हणत आहे की कधी कधी एक वेगळं निरोप बाहेर जात आहे की भांडणच दिसत आहे. पण आज जेव्हा आम्ही मीटिंगमध्ये चांगले गोष्टीचे निर्णय घेतले, जेव्हा की इंदिरा गांधी कॉम्प्लेक्सच्या भाडा निश्चित झालं, आम्ही पाणी पुरवठ्यावर चांगलं निर्णय घेतला, सनातन संस्थावर चांगलं निर्णय घेतलं, ते मेसेज बाहेर नाही गेलं, पण बाहेर गेलं आपला न्यूज चॅनलवरून की भाजप गटामध्ये काय होतं, गटबाजी. तर आम्हाला कुठेतरी असं वाटत आहे की आपण चांगल्या पद्धतीचे आपले जे चांगले निर्णय काउन्सिलमध्ये चांगले निर्णय जे घेतले ते घ्या, पण ते भांडण ते चुकीच्या दिसत आहे. कुठेतरी एक साईडचे मेसेजेस जात आहे आणि ते त्याच्यासाठी आम्ही म्हटलं की आपण व्हिडिओ घेऊ नाही. कारण अगोदर पण आम्ही बघितलं आणि आपण आपलं बोलणं झालं, त्याच्यानंतर मी लॉ पण बघितलं. तर लॉमध्ये पण ते म्हणत आहे की नगराध्यक्ष डिसाईड करू शकते की आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग घेऊ शकते की नाही. प्रिंटमध्ये निर्णय होतं की आपण प्रिंट मीडिया की आपण सगळ्यांना इन्व्हाइट करू शकते, पण व्हिडिओ ते आमच्यावर आहे की आपण व्हिडिओ घेऊया की नाही. तर ह्याच्यावर मी परत माझे भारतीय जनता पार्टीचे जे पण बॉडी आहे त्यांच्यावर चर्चा करणार आणि निश्चय निर्णय. लोकशाही प्रक्रियेत चालतं हे सगळं, म्हणजे कसं चांगल्या गोष्टी पण बाहेर येऊ शकतात, वाईट गोष्टी पण येतात. लोकशाही प्रक्रियेत चालतं नाही आणि चांगल्या गोष्टी आम्ही दाखवतो त्या तुम्ही सुद्धा बघत असता आमच्या चॅनलवर 100%. त्याच्याबद्दल मग असं जर एखाद्या व्हिडिओवरनं किंवा एखाद्या गोष्टीवरनं आज लोकशाहीचा 4था स्तंभ म्हणून व्हिडिओ सुद्धा किंवा डिजिटल मीडिया सुद्धा त्यामध्ये आहे, त्या 4थ्या स्तंभाला कुठेतरी तुम्ही बंधन आणताय असं वाटत नाही का? नाही, कारण बघा काउन्सिल मीटिंग मिटवायचं काम भाजप करते म्हणून नाही, काउन्सिल मीटिंगमध्ये डिस्कशन होत असते. डिस्कशन व्हायच्या वेळी कधी कधी लोक म्हणजे जोरात बोलणार असं बोलणार, पण ते डिस्कशन आहे आणि आम्ही सगळे एकत्र एकच आहे. पण ते डिस्कशन कधी कधी जोरात होणार तर ते वेगळ्या पद्धतीने बाहेर जात असते. त्याच्यानंतर आपण सगळे बघत आहे की काउन्सिल मीटिंग झाला त्याच्यानंतर सगळे भेटत असते, मजाक करत असते, पण ते बाहेर नाही जात. बाहेर काय जात आहे, भांडण झालं आणि ते आम्हाला कुठेतरी थांबवायचं आहे. आम्हाला काम दाखवायचं. त्याच्यामुळे काल पण आपण आम्हाला निरोप दिलं, ते पाणीचा विषय झाला होता बिल्डिंगमध्ये. आम्ही
सगळी बॉडी तिथे एकत्र गेलेली ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. काल ते बिल्डिंगमध्ये पाणी पोचत नव्हतं, गाडी पण तिथे पोचत नव्हती, तरी पण आम्ही काही करून त्यांना इमिडिएटली PIच्या पाणी दिलं आहे, दुसरं कनेक्शन करून दिलं आहे आणि बिल्डरवर कार्यवाही होणार आहे. कारण त्यांनी खूप काय काय गोष्टी सांगितली होती, प्रॉमिसेस दिले होते की बिल्डिंगमध्ये गार्डन देणार, मंदिर देणार, वीर देणार आणि काही दिलं नाही आहे. त्याच्यावर आमची बॉडीने इमिडिएट ॲक्शन घेतलं आहे. आपल्याकडे इथे आज सिद्धार्थ बांबुरेजी पण आहे, जे वकील आहेत, त्यांनी पण त्यांना जे मदत पाहिजे ते करतील. तर आम्हाला काम दाखवायचं आहे, आम्हाला भांडण नाही दाखवायचं आहे. फक्त माझा तेच विषय आहे. वंचित मॅडम, आज 38 विषय तुम्ही घेतले, त्यात 25 विषय हे फक्त मुदतवाढीचे होते. आज शहरातले लोक खड्ड्यात पडत आहेत, कोणाचा हातपाय त्याच्यामुळे दुखावतोय, लोकांना वरून पाणी प्यावं लागतंय, अजून अनेक समस्या असताना आज 38 विषयामध्ये त्यातला एकही विषय दिसला नाही. लोकांच्या समस्यांबाबत जी चर्चा झाली ती दिसली नाही. त्याबद्दल काय म्हणतो? म्हणजे काय समस्या? मला लोकांना गढूळ पाणी येतंय, काही रस्ते खराब आहेत, लोक पडत आहेत त्या खड्ड्यामध्ये. त्याचबरोबर बघितलं तर काही ठिकाणी ज्या म्हणजे योगा सेंटरसारख्या ठिकाणी बघितलं तर नॅचरली जे पाणी जे फुकट मिळते 5-5 लिटर टाकीमध्ये डेली जात आहे, ती लाईन फोडली गेली आहे, ती हलवलेली नाही आहे. उद्या तिथे कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर ती बिल्डिंग तुम्ही फोडणार का? असे खूप विषय आहेत, खूप समस्या शहरात आहेत. त्यावर आज कुठे चर्चा झाली नाही. आज फक्त ठेकेदार आणि मुदतवाढ यावरच जास्त चर्चा झाली, असा माझा प्रश्न आहे. कारण हे जे विषय आहे, जे रस्त्यामध्ये खड्डे आहे, काल आमची प्री मीटिंग, भारतीय जनता पार्टीची प्री मीटिंग झालेली. आम्ही मीटिंग 3 वाजता आम्ही मीटिंगला बसलेले. रात्री 7 वाजतापर्यंत आम्ही इथे होते. आम्ही सगळे अधिकारीशी बोलून हे सगळे विषय मांडले आहे की कशाला इतकी खड्डे होत आहे, काय करू शकते आपण, कसं पाणीचं नियोजन बरोबर करू शकते, कशाला ते घाण पाणी येत आहे. ते सर्व जे आमचे इंटेन्शन्स आहे काम करायचे, ते सर्वांवर आम्ही सोल्युशन काढत आहे. इनफॅक्ट आम्ही काल ते निर्णय पण घेतलं की कसं आपण एक ह्याच्यावर नियोजन करू शकणार की खड्डे बुजवायला एक काहीतरी आपल्याला टेंडर उघडावा लागणार आणि ते पद्धतीने करावं लागणार, कारण ते महत्त्वाचं आहे.